औरंगाबाद में स्थित राजनगांव शेनपुंजी गांव में लॉकडाउन के दौरान गरीब मजदूर परिवारों को हो रही अन्न की दिक्कत को देखते हुए आमदार प्रशांत बम के नेतृत्व में राजनगांव ग्राम पंचायत सदस्य दीपक भाऊ बड़े द्वारा 15,000 गरीब मजदूरों परिवारों को पूरे 1 महीने के मुफ्त राशन किट का वितरण किया गया। इस 1 महीने की राशन किट में गरीब परिवारों के लिए गेहूं, चावल, खाद्य तेल, विविध मसाले, शुगर आदि बहुत सारे खाद्य पदार्थों का समावेश है। इसी तरह दीपक बड़े द्वारा औरंगाबाद शहर में जगह जगह हजारों प्रवासी मजदूरों को सफर के दौरान भोजन की व्यवस्था भी करते देखा जा रहा है। आइए देखते हैं संदर्भ में दीपक भाऊ ने क्या कहा है। औरंगाबाद से इफ़त इनामदार की रिपोर्ट। नमस्कार, मी दीपक मेरेराम बड़े, पंचायत समिती सदस्य गंगापूर। गेल्या 3-4 दिवसापासून गंगापूर खुलताबाद तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय श्री प्रशांत बंब साहेब यांच्या वतीनं गंगापूर आणि खुलताबाद सर्व ग्रामीण भागामध्ये 15,000 रेशन किटचे वाटप करण्यात आले आणि प्रामुख्याने यामध्ये त्या गरजू लोकांपर्यंत ही किट पोहोचवण्यात आली। 1 महिन्याचा किराणा एका माणसाला पुरेल इतकी 600 ते 700 रुपयेपर्यंतची एक किट, या किटमध्ये वेगवेगळ्या जसं की 1 किलो तेल, साखर, चहापत्ती, शेंगदाणे, त्यानंतर हरभरा, निरमा, अशा प्रकारचे बरेच आयटम आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत। आणि असंच काम वेगवेगळ्या माध्यमातून आमदार प्रशांत बंब यांच्या मार्फत भाजी पोळी वाटप, जवळपास 5 ते 6,000 लोकांना पोळी भाजीचे वाटप अन्नछत्र म्हणून एसग्लोला चालू केलं आहे। रांजणगाव शेनपुंजी परिसरामध्ये जवळपास 1200 ते 1500 किटचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं आहे। अजूनही बऱ्याच ठिकाणी गोरगरीब गरजूंपर्यंत हे काम असं चालू राहणार आहे। मी आमदार प्रशांत बंब यांचे सर्व रांजणगाववासियांच्या आणि नागरिकांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो। धन्यवाद।